In this lecture, we'll discuss next point, Earth satellites. So write down the heading, Earth's satellites. The satellite is basically what? Satellite is any revolving body. रिव्हॉल्विंग म्हणजे काय? रिव्हॉल्युशन आणि रोटेशन याच्यामध्ये फरक आहे. रिव्हॉल्युशन म्हणजेच काय की टू मूव्ह अराउंड सर्टन अनदर ऑब्जेक्ट. म्हणजे फॉर एक्झाम्पल सन आहे सेंटरला अँड प्लॅनेट्स आर मुव्हिंग अराउंड सन, सो दॅट इज कॉल्ड रिव्हॉल्युशन ऑफ प्लॅनेट्स. आणि रोटेशन म्हणजेच काय? रोटेशन म्हणजे अर्थ इज मुव्हिंग अबाउट इट्स ओन ऍक्सिस, सो इट इज ऍक्च्युअली अर्थ इज रोटेटिंग अबाउट इट्स ओन ऍक्सिस. ओके, सो सॅटेलाइट मीन्स व्हॉट? सॅटेलाइट मीन्स अर्थ सॅटेलाइट म्हणजेच काय? एनी बॉडी और एनी ऑब्जेक्ट रिव्हॉल्विंग अराउंड द अर्थ. Any object revolving around the earth is called satellites. But that object might be artificial one जो आपण put केलेला आहे and that is revolving around the earth, or that might be any natural object like moon. The moon जर बघितलात तर moon हा काय आहे? अर्थचा नॅचरल सॅटेलाइट आहे, नॅचरली प्रेझेंट आहे. आणि that moon is actually revolving around the earth in approximately circular orbit. म्हणजे मूनची जी ऑर्बिट आहे दॅट इज अप्रॉक्सिमेटली सर्क्युलर, नॉट एक्झॅक्टली सर्क्युलर. देयर इज नथिंग लाईक एक्झॅक्टली सर्क्युलर ऑर्बिट फॉर एनिथिंग, सो इट इज अप्रॉक्सिमेटली सर्क्युलर ऑर्बिट. आणि आता सर्क्युलर ऑर्बिट आहे म्हटल्यानंतर तिथं काय असणार आहे? टाइम पिरियड सारखा कॉन्सेप्ट येणार आहे. मग ज्या डिफरंट फिजिकल क्वांटिटीज आहेत, म्हणजे फॉर एक्झाम्पल व्हेलॉसिटी ऑफ सॅटेलाइट असेल, किंवा टाइम पिरियड ऑफ सॅटेलाइट असेल, किंवा एनर्जी ऑफ दॅट सॅटेलाइट असेल, किंवा angular speed of that satellite असेल. So these different things we are going to see. So let's see first of all velocity of satellite. So first we'll see velocity of satellite denoted by V. Suppose consider करा की this is earth. Small काढतो मी earth and this is satellite. This is satellite. Suppose satelliteचं mass आपण small m consider करूया and this इज ऍट सर्टन हाईट. आता सॅटेलाइट अर्थच्या अबाउट रिव्हॉल्व करतोय, याचा अर्थ काय? इट मस्ट बी ऍट सर्टन हाईट फ्रॉम द अर्थ सरफेस. हाईट जी मेजर करायची ती अर्थच्या सरफेस पासून मेजर करायची. ओके, सो डिस्टन्स जर कन्सिडर केलात, इफ यू वॉन्ट टू मेजर द डिस्टन्स ऑफ सॅटेलाइट फ्रॉम अर्थ, सो डिस्टन्स मस्ट बी मेजर्ड फ्रॉम सेंटर टू सेंटर. सो यू हॅव टू मेजर द डिस्टन्स फ्रॉम द सेंटर ऑफ द सॅटेलाइट टू द सेंटर ऑफ द अर्थ. सो दॅट डिस्टन्स विच इज गिवन बाय स्मॉल आर, दिस डिस्टन्स वुड बी रेडियस ऑफ अर्थ प्लस हाईट अबव अर्थ सरफेस. दिस इज द डिस्टन्स. मग आता हा समजा हा जो आहे तो असा रिव्हॉल्व करतोय. मग इथं जर याची आता समजा फॉर एक्झाम्पल मी मग सांगितलं अप्रॉक्सिमेटली सर्क्युलर, लेट अस अज्युम फॉर टाइम बिंग दॅट दिस ऑर्बिट इज सर्क्युलर. म्हणजे काय म्हणू शकतो? दिस सॅटेलाइट इज इन सर्क्युलर मोशन. मग सर्क्युलर मोशन मध्ये आहे, सर्क्युलर मोशन मध्ये आहे म्हटल्यानंतर त्याची वेलॉसिटी जी आहे दॅट वेलॉसिटी इज गिवन बाय टँजेन्शियल डायरेक्शन. So this is tangential direction velocity. Suppose इथं आला, इथं tangential velocity अशी असणार आहे. समजा इथं आला, खाली आला सॅटेलाइट, tangential velocity अशी असणार आहे. बरोबर? लेट्स नॉट वरी अबाउट द डायरेक्शन ऑफ velocity, दॅट इज एनिवे गिवन बाय tangential डायरेक्शन. पण ही जी velocity आहे ती velocity काय असणार आहे? कॉन्स्टंट असणार आहे. म्हणजे नॉट velocity. लेट्स नॉट डिफरन्शिएट बिटवीन velocity अँड स्पीड नाव. velocity अँड स्पीडला आपण एकच कन्सिडर करूया. वी आर नॉट राईट नाव नॉट बॉदर्ड फॉर द डायरेक्शन. सो स्पीड जे आहे या सॅटेलाइटचं हे काय असणार आहे? कॉन्स्टंट असणार आहे. आता हे स्पीड फाइंड आउट कसं करायचं बघा. तर हा सॅटेलाइट सर्क्युलर मोशन मध्ये मेंटेन राहण्यासाठी याच्यावर दोन प्रकारचे फोर्स ऍक्ट होत आहेत. वन इज ऍक्च्युअली व्हॉट? वन इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स. वन इज ग्रॅव्हिटेशनल फोर्स. सो ग्रॅव्हिटेशनल फोर्स जो आहे दॅट ग्रॅव्हिटेशनल फोर्स लेट अस डिनोट बाय एफ. दॅट इज गिवन बाय व्हॉट? आपल्याला फॉर्म्युला माहित आहे. That is given by G, capital M mass of Earth, small m mass of satellite divided by distance square r square. Okay, so this is directed towards center of Earth. This is towards center of Earth. बरोबर? मग आता याला सर्क्युलर मोशन मध्ये ठेवण्याचा प्रयत्न जो केला जातो तो याच फोर्समुळे केला जातो. इफ जर समजा हा जो ग्रॅव्हिटेशनल फोर्स आहे जो या अर्थनं सॅटेलाइटवर टुवर्ड्स सेंटर म्हणजे टुवर्ड्स इटसेल्फ जो ऍक्ट केलेला आहे, टुवर्ड्स अर्थ जो ऍक्ट केलेला आहे, हा जर फोर्स नसता तर दिस सॅटेलाइट वुड हॅव गॉन इन टँजेन्शियल डायरेक्शन.
पण तसं काय होत नाही, कारण हा सर्क्युलर मध्ये फिरतो. म्हणजेच काय, या फक्त ग्रॅव्हिटेशनल फोर्समुळे हा सर्क्युलर ऑर्बिट मध्ये असा रोटेट होतोय, सॉरी रिव्हॉल्व्ह होतोय, राईट. मग याला सर्क्युलर ऑर्बिट मध्ये मूव्ह करण्याचं काम कोण करतं? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. मग दिस ग्रॅव्हिटेशनल फोर्स मस्ट बी नथिंग बट व्हॉट? सेंट्रिपिटल फोर्स. कारण ऑब्जेक्ट जर सर्क्युलर मोशन मध्ये असेल तर त्याच्यावर सेंट्रिपिटल फोर्स असतो. दिस सेंट्रिपिटल फोर्स इन दिस केस इज नथिंग बट व्हॉट? ग्रॅव्हिटेशनल फोर्स. कारण सेंट्रिपिटल फोर्स पुरवायचंच काम, की जो सेंट्रिपिटल फोर्स सर्क्युलर मोशन मध्ये ठेवण्याचा प्रयत्न करतो, दॅट इज प्रोव्हाइडेड बाय ग्रॅव्हिटेशनल फोर्स. सो लेट्स इक्वेट बोथ ऑफ दिस. सेंट्रिपिटल फोर्सचा फॉर्म्युला माहिती आहे आपल्याला, मास ऑफ ऑब्जेक्ट इन सर्क्युलर मोशन स्मॉल एम, मास ऑफ सॅटेलाइट, वेलॉसिटीचा स्क्वेअर डिवायडेड बाय रेडियस. रेडियस म्हणजेच काय? रेडियस ऑफ सर्कल ऑफ सर्क्युलर ऑर्बिट, एम व्ही स्क्वेअर अपॉन आर इक्वल्स टू gravitational force G capital M small m divided by R square. M gets cancelled. One R gets cancelled. So you get V square equals to G M divided by small r. This is nothing but G M divided by this R is what? R plus H. R plus H. So formula काय मिळाला आपल्याला? Therefore, velocity of object is given by square root of G M divided by R plus H divided by R plus H. Okay, so note down this velocity. Next, we'll see the next physical quantity related to this Earth satellite, that is called time period. Time period. Time period is denoted by capital T. आता टाइम पिरियड म्हणजेच काय? समजा असं सर्क्युलर ऑर्बिट आहे हे कोणाचं? सॅटेलाइटचं. दिस सॅटेलाइट इज मूव्हिंग इन सर्क्युलर ऑर्बिट. सो टाइम पिरियड इज व्हॉट? टाइम पिरियड इज द टाइम रिक्वायर्ड टू कम्प्लीट वन रिव्हॉल्युशन अराउंड द अर्थ. बरोबर. मग टाइम पिरियड कसा काढणार बघा? टाइम पिरियड काढण्यासाठी इट इज अ टाइम रिक्वायर्ड. बरोबर. आपण व्हेलॉसिटी कशी लिहू शकतो? व्हेलॉसिटी इज गिवन बाय एक, समजा एक रिव्हॉल्युशन कन्सिडर केलं तर एक रिव्हॉल्युशन मध्ये कव्हर केलेलं डिस्टन्स इज इक्वल टू व्हॉट? सर्कम्फरन्स ऑफ दॅट ऑर्बिट. सो सर्कम्फरन्स इज गिवन बाय 2 pi r. So this is distance traveled or distance traveled in one revolution and divided by time. This time would be what? This time would be time required to complete one revolution. That is nothing but time period capital T. So from this we can write the formula for capital T time period, 2 pi r divided by velocity. So let's write this equals to 2 pi r divided by v. So simplify this. 2 pi r divided by v. V is equal to what? V equals to, इथे तुम्हाला फॉर्म्युला मिळालेला, V square equals to gm upon r. So this I can write as 2 pi r divided by square root मध्ये bracket मध्ये gm upon r, bracket raised to half, square root is half. So now simplify this. So you'll get formula like this. What formula? Like, write down 2 pi. I will write this down separately. 2 pi काय होणार बघा आता? r. r हे r raised to 1/2 न्यूमरेटर मध्ये मल्टिप्लाय होणार. सो r raised to 1 into half, r raised to 3/2 divided by gm raised to half, gm raised to half. लक्षात, म्हणजे फॉर्म्युला काय झाला बघा? टी चा फॉर्म्युला मी इथे लिहितो, तर r इक्वल्स टू r प्लस h जर तुम्ही फाइंड आउट किंवा पुट डाउन केलं, दिस इज 2 pi डिवायडेड बाय ब्रॅकेट मध्ये gm raised to half, gm raised to half multiplied by r plus h raised to 3/2, r plus h raised to 3/2. आता या रिलेशन वरून तुम्हाला काय लक्षात येईल बघा? If you note down this relation or this relation particularly, so I'll write down this here. T equals to this 2 pi constant divided by capital G, capital M constant आहेत, raised to half constant, and now this r raised to 3/2. बरोबर. So I can write down this T proportional to, this is constant, r raised to 3/2. So if I square on both sides, T square proportional to, याचा स्क्वेअर केल्यानंतर 2 फॅक्टर निघून जाणार, r cube. So this is what? This is our law of period for Kepler's laws. Third law, T square proportional to r cube. म्हणजे इथं पण तुम्हाला, because Kepler's laws are for what? Planetary motions. So this is nothing but a planetary motion. So instead of planet, we have a satellite revolving around the earth. So it must follow the similar laws. So इथं पण तुम्हाला काय मिळालेलं आहे? T square proportional to r cube.
हा फॉर्म्युला मिळालेला आहे, बरोबर. मग यात थोडस समजा आपण आता स्पेशल केस कन्सिडर केले. स्पेशल केस इन द व्हॉट, समजा सरफेसवर असाल तुम्ही, सपोज सरफेसवर आहे तुम्ही, ऍट सरफेस म्हणजे काय, सरफेसवर एच ची व्हॅल्यू जी असणार आहे, हाईट इज मेजर्ड फ्रॉम सरफेस, इट वुड बी 0. सो टी ऍट एच इक्वल्स टू 0. काय होणार बघा फॉर्म्युला, टी ऍट एच इक्वल्स टू 0 वुड बी इक्वल्स टू 2 पाय डिवायडेड बाय स्क्वेअर रूट मध्ये, म्हणजे स्क्वेअर रूट मध्ये म्हणजे रेस टू हाफ, आणि आर रेस टू 3/2, आर रेस टू 3/2. सो आय कॅन राईट दिस इन सम डिफरंट मॅनर. कसं लिहू शकतो बघा, मी यालाच डायरेक्ट फॉर्म्युला लिहितो बघा, टी ऍट एच इक्वल्स टू 0 इक्वल्स टू 2 पाय स्क्वेअर रूट ऑफ आर अपॉन जी, वेर जी चा फॉर्म्युला माहिती आहे तुम्हाला, जी इक्वल्स टू व्हॉट, जीएम अपॉन आर स्क्वेअर. मग स्क्वेअर रूट आर अपॉन जी जर काढला तरी तुम्ही, तुम्हाला फॉर्म्युला फक्त सिम्प्लिफिकेशन साठी आर अपॉन जी, आर अपॉन जी म्हणजे काय, जी न डिवाइड करायचं आहे. सो आर अपॉन जी वुड बी आर क्यूब अपॉन जीएम, आणि याचा स्क्वेअर रूट घ्यायचा आहे इथं तुम्हाला. बघा याचं आर क्यूबचं स्क्वेअर रूट आर रेस टू 3/2, जीएमचं स्क्वेअर रूट जीएम रेस टू हाफ, म्हणजे दिस इज नथिंग बट दिस क्वांटिटी. दिस इज व्हॉट 2 पाय स्क्वेअर रूट ऑफ आर बाय जी. म्हणजे जर तुम्ही टाइम पिरियड जर कन्सिडर केलात ऍट सरफेस, म्हणजे जर तुमचा सॅटेलाइट हा एकदम क्लोज टू सरफेस असेल, म्हणजेच काय, ऑन द सरफेस अप्रॉक्सिमेटली, म्हणजे एच जी आहे, हाईट जी आहे, इट इज व्हेरी व्हेरी लेस कम्पेअर्ड टू रेडियस ऑफ अर्थ जर असेल, तर दॅट सॅटेलाइट्स टाइम पिरियड इज गिवन बाय फॉर्म्युला 2 पाय ब्रॅकेट मध्ये आर डिवायडेड बाय जी, where g is the gravitational acceleration on the surface of earth, gm upon capital R square. Okay, so we have now seen two quantities related to earth satellites. First is velocity of satellite, second is time period. Note down. Then we'll see energy of satellite. Okay, so next quantity आपण बघणार आहे energy of satellite. Again same thing, suppose satellite. Now we'll see energy of satellite. Now satellite is orbiting around the earth at height h from the surface of the earth, बरोबर. सो त्याच्याकडे दोन प्रकारचे एनर्जी असणार आहेत, कारण इट इज मूव्हिंग, सो इट विल हॅव कायनेटिक एनर्जी गिवन बाय हाफ mass of satellite, velocity is a square, and another would be potential energy because it is at certain position from with reference to surface of the earth, so that is given by minus g m divided by r.
सो वेलॉसिटी आताच आपण बघितलेली आहे. वेलॉसिटीचा फॉर्म्युला काय मिळालेला आपल्याला, gm अपॉन r. सो हाफ m v स्क्वेअर इक्वल टू व्हॉट, g capital M divided by r. This is equal to g m small m divided by 2r. This is equal to what? So therefore the total energy of satellite is given by what? Potential energy plus kinetic energy. This is nothing but minus gmm divided by r plus gmm divided by 2r. So 2r करण्यासाठी 2 न मल्टिप्लाय करा, 2 न मल्टिप्लाय करा. So you will get minus gmm divided by 2r. So total energy of satellite is given by what? So total energy चा फॉर्म्युला मिळालेला आपल्याला सॅटेलाइटच्या minus g capital M small m divided by 2r. So total energy of satellite is actually what? Negative. म्हणजेच काय बघा, मी इथे स्टेटमेंट लिहितो, total energy of satellite is negative. Negative का? कारण negative म्हणजेच काय की because of this negative total energy this satellite is actually bound to earth. Bound to earth म्हणजेच काय की अर्थच्या त्या पर्टिक्युलर रेडियसच्या ऑर्बिट मध्ये तो रिव्हॉल्व होत राहतो. अदरवाइज इट वुड हॅव एस्केप्ड और इट वुड हॅव गॉन इन टँजेन्शियल डायरेक्शन. पण टोटल एनर्जी निगेटिव्ह याचा अर्थ काय घ्यायचा, इट इज बाउंड टू अर्थ सरफेस ड्यू टू अर्थ ग्रॅव्हिटेशनल फोर्स. ओके, मग याच्यावरूनच आपण त्याची बाइंडिंग एनर्जी म्हणजे ऍज वी हॅव स्टेटेड दॅट इट इज बाउंड टू अर्थ. सो याच्यावरून आपण बाइंडिंग एनर्जी पण डिफाईन करू शकतो. बीई ज्याला नाव देणार आहे आपण, दॅट इज नथिंग बट निगेटिव्ह ऑफ टोटल एनर्जी. दॅट इज नथिंग बट व्हॉट, निगेटिव्ह ऑफ टोटल. म्हणजे थोडक्यात काय की बाइंडिंग एनर्जी म्हणजे ती किती एनर्जी त्याला बाइंड करण्यासाठी इनफ आहे. म्हणजे एखाद्या सॅटेलाइटला त्या ठराविक रेडियस असणाऱ्या ऑर्बिटमध्ये कंटिन्युअसली सर्क्युलर ऑर्बिटमध्ये रिव्हॉल्व करण्यासाठी किती एनर्जी सफिशियंट आहे की सो दॅट इट विल रिमेन बाउंडेड टू अर्थ. दॅट इज कॉल्ड बाइंडिंग एनर्जी अँड दॅट इज नथिंग बट व्हॉट, त्याची टोटल एनर्जी. फक्त टोटल एनर्जी निगेटिव्ह मध्ये आहे, इथं फक्त त्याला आपण पॉझिटिव्ह मध्ये एक्सप्रेस करायचं. दॅट इज व्हॉट, gmm डिवायडेड बाय 2r. 2r इन द सेन्स व्हॉट, r म्हणजे माहिती आहे आपलं, gmm divided by 2 into bracket r is nothing but r plus h. r is nothing but r plus h. इथं पण या फॉर्म्युल्यामध्ये पण r is nothing but r plus h. बरोबर. दिस इज कॉल्ड बाइंडिंग एनर्जी ऑफ सॅटेलाइट. दिस इज कॉल्ड बाइंडिंग एनर्जी ऑफ सॅटेलाइट. ओके, सो हे नोट डाउन करून घ्या, बाइंडिंग एनर्जी ऑफ सॅटेलाइट. Then we'll see two types of satellites. One is geostationary satellite and another is polar satellite. Then we'll stop. Okay, so next is types of satellites. So first type, note down, geostationary satellite, और याला दुसरं नाव आहे जिओसिंक्रोनस सॅटेलाइट. Geostationary or geosynchronous. Geo is nothing but, geo is referred to earth, stationary is stationary, still remaining at same location. Suppose this is earth, समजा हा अर्थ सरफेस आहे. सपोज दिस इज इक्वेटर, या पद्धतीने इक्वेटर आहे. समजा या इक्वेटोरियल प्लेन मध्ये, म्हणजे दॅट इज नथिंग बट, सपोज हॉरिझॉन्टल प्लेन कन्सिडर केला आपण, पासिंग थ्रू सेंटर ऑफ अर्थ. सो या इक्वेटोरियल प्लेन मध्ये असा एक सॅटेलाइट, समजा हे असं इक्वेटोरियल प्लेन आहे, एक सॅटेलाइट असा रिव्हॉल्व करतोय.
सो जिओस्टेशनरी सॅटेलाइट जो आहे दॅट इज रिव्हॉल्विंग इन इक्वेटोरियल प्लेन. फर्स्ट इम्पॉर्टंट, इक्वेटोरियल प्लेन मध्येच रिव्हॉल्व करणार आहे, नॉट एनी अदर प्लेन. इक्वेटोरियल प्लेन मध्ये रिव्हॉल्व करतोय, बरोबर. आणि पुढं कंडिशन जी महत्वाची आहे ती काय आहे, जिओ स्टेशनरी. सो इट मस्ट लुक लाईक इट इज अ स्टेशनरी विथ रिस्पेक्ट टू अर्थ. म्हणजे जर समजा तुम्ही इथं अर्थवर इक्वेटरवर उभारलेला आहे, इक्वेटोरियल प्लेन मध्ये म्हणजे इक्वेटरवर उभारलाय समजा तुम्ही, या इक्वेटरवरून जर तुम्ही या सॅटेलाइटला ऑब्झर्व केलं तर आता इथं नेमकं होतंय काय बघा, असा व्हर्टिकल ऍक्सिस आहे, रोटेशन ऍक्सिस अबाउट विच अर्थ इज रोटेटिंग. अर्थ इज व्हॉट, रोटेटिंग अबाउट इट सेल्फ, बरोबर. अर्थ रोटेट होते म्हणजेच काय, हा पॉइंट थोड्या वेळाने इकडे सरकेल असा. त्याच वेळेस या इक्वेटोरियल प्लेन मध्ये असणारा सॅटेलाइट पण काय होणार आहे, इकडे इकडे सरकत जाणार आहे, बरोबर. मग हा स्टेशनरी, हा जो सॅटेलाइट आहे, जिओ स्टेशनरी सॅटेलाइट ज्याला म्हटलेला आहे आपण, हा सॅटेलाइट विथ रिस्पेक्ट टू सर्टन पॉइंट ऑन अर्थ हा फिक्स्ड किंवा स्टेशनरी जाणवला पाहिजे आपल्याला. मग तो कधी जाणवणार आहे, तर तो कधी जाणवणार आहे, अर्थचं रोटेशन स्पीड आणि या सॅटेलाइटचं रिव्होल्युशन स्पीड दोन्ही पण काय झाले पाहिजेत, सेम झाले पाहिजेत. म्हणजेच काय, अर्थला टाइम पिरियड ऑफ रोटेशन जो आहे, टाइम पिरियड ऑफ रोटेशन ऑफ अर्थ, रोटेशन ऑफ अर्थ म्हणजेच काय, रोटेशन ऑफ अर्थ म्हणजे स्वतःच्या ऍक्सिसच्या अबाउट रोटेट करण्यासाठी लागलेला वेळ, दॅट शुड बिकम इक्वल टू टाइम पिरियड ऑफ, तेवढाच टाइम त्या सॅटेलाइटला अर्थच्या अबाउट एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करण्यासाठी लागला पाहिजे. सो टाइम पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन ऑफ सॅटेलाइट, म्हणजेच काय, जर समजा आता आपल्याला याचा टाइम पिरियड माहिती आहे रोटेशनचा, अर्थला स्वतःभोवती एक रोटेशन कंप्लीट करण्यासाठी 24 आवर्स लागतात. 24 आवर्स मध्ये एक रोटेशन कंप्लीट होतं. सो दॅट मस्ट बी इक्वल टू सॅटेलाइटचा टाइम पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन. म्हणजे त्या सॅटेलाइटला एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करण्यासाठी 24 तास लागले पाहिजेत. म्हणजे 24 तासामध्ये तो एकदा एक राऊंड मारून पुन्हा तिथंच यायला पाहिजे. म्हणजे काय होणार बघा, इथं जर सॅटेलाइट असेल, या पॉईंटने इथनं बघितला तिथं दिसेल, समोर दिसेल. हा पॉइंट आता रोटेट करत करत अर्थवरचा समजा इथे गेला, इथे गेल्यानंतर त्याच्या समोरच दिसला पाहिजे परत सॅटेलाइट. म्हणजे जसं आपण समजा फॉर एक्झाम्पल, इफ यू आर लुकिंग सर्टन ऑब्जेक्ट विच इज रिव्हॉल्विंग अराउंड यू, तुम्ही त्याच्याकडे तोंड करून उभे आहात, बरोबर. तो जसा जसा ऑब्जेक्ट रिव्हॉल्व करतोय तसं तसं तुम्ही पण त्याच्याबरोबर रोटेट करा. म्हणजे तुम्ही, तुमचा चेहरा जो आहे तो त्या नेहमी ऑब्जेक्टच्या समोर दिसला पाहिजे. म्हणजे तुमच्या डोळ्यासमोर तो ऑब्जेक्ट कायम पाहिजे. मग तुमच्या डोळ्यासमोर ऑब्जेक्ट ठेवण्यासाठी तुम्हाला काय करावं लागतं, स्वतःभोवती फिरावं लागतं. आणि त्याच वेळेस तो ऑब्जेक्ट तुमच्या भोवती फिरतोय, बरोबर. मग स्वतःभोवती फिरत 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 तुम्ही एक रोटेशन कंप्लीट केलं. त्याच वेळेस त्या ऑब्जेक्टनं सुद्धा तुमच्या भोवती फिरत फिरत एक रिव्हॉल्युशन कंप्लीट केलं. म्हणजे काय झालं, इथं टाइम रिक्वायर्ड फॉर द रोटेशन आणि टाइम रिक्वायर्ड फॉर रिव्हॉल्युशन दोन्ही काय लागले, सेम लागले. म्हणजे इथं सेम आहे, अर्थला रोटेशनसाठी लागणारा वेळ 24 तास आहे. म्हणजेच सॅटेलाइटचा टाइम पिरियड ऑफ रिव्हॉल्युशन जो आहे तो काय पाहिजे, 24 आवर्स पाहिजे. मग जर तुम्ही कॅल्क्युलेशन केलात, कॅल्क्युलेशन कसं करायचं आहे बघा, फॉर्म्युला बघितलेला आपण टाइम पिरियडचा, बरोबर. टाइम पिरियडचा फॉर्म्युला काय बघितलेला आहे आपण, तर मी डायरेक्ट फॉर्म्युला लिहितो इथं तुम्हाला, टी इक्वल्स टू 2 पाय आर रेस टू काय होतं, आर रेस टू 3/2 होतं, डिवायडेड बाय काय होतं, जीएम रेस टू हाफ, जीएम रेस टू हाफ. जर समजा सिम्प्लिसिटीसाठी टी स्क्वेअर केला आपण तर काय येणार, हे 4 पाय स्क्वेअर आर क्यूब डिवायडेड बाय जीएम, बरोबर. मग याच्यावरून आर क्यूब इक्वल्स टू फॉर्म्युला काढला तर काय येतो बघा, टी स्क्वेअर जीएम डिवायडेड बाय 4 पाय स्क्वेअर, टी स्क्वेअर जीएम डिवायडेड बाय 4 पाय स्क्वेअर. देअरफॉर आर जर डिस्टन्स फाइंड आउट केला तर काय येणार, हे टी स्क्वेअर जीएम डिवायडेड बाय 4 पाय स्क्वेअर, याचं क्यूब रूट काढायचं आहे, रेस टू 1/3. आता टाइम पिरियड माहिती आहे आपल्याला, टाइम पिरियड किती पाहिजे, 24 आवर्स पाहिजे. स्टँडर्ड युनिट याला सेकंड मध्ये करू शकतो. म्हणजे टी ची व्हॅल्यू मिळाली आपल्याला, जी ची व्हॅल्यू माहितीच आहे, फिक्स आहे, कॉन्स्टंट आहे. कॅपिटल एम मास ऑफ अर्थ माहिती आहे, पायची व्हॅल्यू माहिती आहे, कॉन्स्टंट आहेत. याच्यावरून आपण हे व्हॅल्यू फाइंड आउट करू शकतो. अँड युल गेट दिस व्हॅल्यू ॲज, स्वतः हे जे आहे आर, युल गेट आर प्लस एच. आर म्हणजेच काय, आर प्लस एच आहे. दॅट युल गेट अप्रॉक्सिमेटली व्हॉट, इक्वल्स टू हा फॉर्म्युला राहणार, जीएम डिवायडेड बाय 4 पाय स्क्वेअर
रेस टू 1/3 ज्याची व्हॅल्यू आपण काढू शकतो. आणि याच्यावरून आपल्याला ही रेडियस ऑफ अर्थ माहित आहे. रेडियस ऑफ अर्थ किती असते? रेडियस ऑफ अर्थ इज 6400 किलोमीटर. 6400 किलोमीटर, बरोबर. सो याच्यावरून आपल्याला काय मिळणार आहे बघा. ही व्हॅल्यू आपण राईट हँड साइडची काढू शकतो. याच्यावरून तुम्हाला हाईट ऑफ जी मिळणार आहे दॅट इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 35800 किलोमीटर. 35800 किलोमीटर म्हणजेच काय होणार आहे बघा. एवढ्या हाईटवर तो ऑब्जेक्ट, हाईट कुठून मोजतो आपण? सरफेस पासून मोजतो. सरफेस पासून तो एवढ्या किलोमीटर इतक्या अंतरावर, म्हणजे एवढ्या किलोमीटर इतक्या हाईटवर तो ऑब्जेक्ट किंवा तो सॅटेलाइट जो आहे तो रिव्हॉल्व करत असेल आणि जर तो इक्वेटोरियल प्लेन मध्ये असेल तर दॅट सॅटेलाइट माइट लुक to you on Earth surface as a stationary, and that's why that satellite is called geostationary satellite. So it is looking, or it is apparent that it is stationary with respect to Earth. That's why it is called geostationary satellite. म्हणजे जिओस्टेशनरी सॅटेलाइट जर म्हणायचं असेल तर तो जो सॅटेलाइट आहे तो अप्रॉक्सिमेटली 36,000 किलोमीटर इतक्या हाईट वर तो रिव्हॉल्व व्हायला पाहिजे. And in equatorial plane, then it will approximately look like a stationary from the Earth. That's why we call it as geostationary satellite. मग जर असे 3 जर सॅटेलाइट्स असतील आपल्याकडं तर 3 सॅटेलाइट्स जिओस्टेशनरी सॅटेलाइट्स वापरल्यानंतर आपण कम्प्लीट अर्थचं सायमल्टेनियसली ऑब्झर्वेशन करू शकतो. म्हणजे जर 3, आता पूर्ण सर्कलचा जर अँगल बघितला तर 360 असतो. सो सपोज 3 सॅटेलाइट्स 120 डिग्री अँगल करून जर आपण इतक्या हाईट वर जर आपण सोडले किंवा जर आपण ऑब्झर्व करत असतील आपले सॅटेलाइट्स तर वी कॅन कव्हर द एंटायर सरफेस ऑफ द अर्थ. मग याचा पर्पज काय असतो? तर जिओस्टेशनरी सॅटेलाइटचे यूज बघा टेलिकम्युनिकेशन मध्ये होतो. म्हणजे आपले मोबाईल कम्युनिकेशन्स असतील किंवा इतर सिग्नल्स कम्युनिकेशन असेल त्याच्यामध्ये. शिवाय ब्रॉडकास्टिंग मध्ये आपण वापरतो. ब्रॉडकास्टिंग थ्रू रेडिओ सिग्नल्स असतील किंवा फॉर एक्झाम्पल तुम्ही FM स्टेशन रेडिओ स्टेशनचं FM ऐकता तुम्ही, बरोबर. मग FM असेल त्याच्यामध्ये पण काय होतं की रेडिओ सिग्नल जे असतात ते स्टेशनवरून ट्रान्समिट केले जातात आणि ते परत तुम्हाला सॅटेलाइटद्वारे रिफ्लेक्ट करून तुमच्यापर्यंत पोहोचवले जातात. किंवा एखादी मॅच असेल, मॅच जे लाईव्ह ब्रॉडकास्टिंग असतं ते काय असतं की जे सिग्नल्स आहेत ते इनपुट सिग्नल्स सॅटेलाइट कडे पोहोचवले जातात. अपलिंक म्हणायचं त्याला. तिथून डाउनलिंक येते सॅटेलाइट कडून and it will reach to you. So that live broadcasting, telecommunication, रेडिओ सिग्नल्स, नेटवर्क्स हे जे आहेत दिस इज डन बाय युजिंग जिओस्टेशनरी सॅटेलाइट्स. ओके, सो दिस इज वन टाइप ऑफ सॅटेलाइट. जो अनदर टाइप ऑफ सॅटेलाइट आहे that another type of satellite is what? That is called polar satellite. That is called polar satellite. पोलार सॅटेलाइट. आता याच्यामध्ये फरक काय? नावामध्येच आहे. समजा ही अर्थ अशी पोल इथं नॉर्थ पोल आहे, इथं साऊथ पोल आहे. पोलार सॅटेलाइट म्हणजेच काय? दिस सॅटेलाइट इज रिव्हॉल्विंग इन पोलार ऑर्बिट्स. जी अशी ऑर्बिट आहे ही वर्टिकल, थोडक्यात अशी ऑर्बिट आहे ही वर्टिकल अराउंड द पोल. सो दिस इज रिव्हॉल्विंग इन पोलार ऑर्बिट्स. दिस इज रिव्हॉल्विंग इन पोलार ऑर्बिट्स. याची जी हाईट असते ती अप्रॉक्सिमेटली 500 to 800 किलोमीटर्स असते. 500 to 800 किलोमीटर. जिओ स्टेशनरीची किती होती? अप्रॉक्सिमेटली 36,000 किलोमीटर. पण या पोलारची मात्र इतकी नाही आहे. पोलारची काय कम्पॅरेटिव्हली खूप कमी आहे, 500 ते 800 किलोमीटर. म्हणजे आपण याला असं म्हणू शकतो की इट इज क्लोजर टू अर्थ ऍज कम्पेअर टू जिओ स्टेशनरी सॅटेलाइट. मग एच माहित असेल तर याच्यावरून आपण टाइम पिरियड काढू शकतो, कारण बाकीच्या सगळ्या क्वांटिटीज काय आहेत? कॉन्स्टंट आहेत. मग टाइम पिरियड जो आहे तो दॅट इज अप्रॉक्सिमेटली इक्वल टू 100 मिनिट्स. अप्रॉक्सिमेटली किती? 100 मिनिट्स आहे. आता याचा सिग्निफिकन्स बघा काय आहे. 100 मिनिट. 100 मिनिट म्हणजे काय? टाइम पिरियड म्हणजे काय? जर समजा एखादा पोलार सॅटेलाइट घेतला इथं तर याला अशी पूर्ण रिव्हॉल्युशन एक कंप्लीट करण्यासाठी फक्त 100 मिनिटं लागतात. 100 मिनिटं म्हणजे तुम्ही कम्पेअर करू शकता. 100 मिनिटं म्हणजे काय? आता आपलं लेक्चर 100 मिनिटं तर चालत असेल, आपलं लेक्चर स्टार्ट होऊन संपेपर्यंत
एखादा पोलार सॅटेलाइट असेल तर तो एक राऊंड अर्थच्या अबाउट एक रिव्हॉल्युशन कम्प्लीट करून आलेला आहे परत. म्हणजे किती फास्ट रोटेशन आहे बघा, इमॅजिन करू शकता. बरोबर, कारण अर्थला स्वतःभोवती फिरण्यासाठी 24 तास लागतात. 100 मिनिटं म्हणजे अप्रॉक्सिमेटली 1.5 तास. अप्रॉक्सिमेटली किती? 1.5 तास. 1.5 तासामध्ये फिरून परत. मग याच्यामुळे काय होतं, आता इमॅजिन करा, ही जी अर्थ आहे ही अर्थ अशी रोटेट होते स्वतःभोवती इकडच्या डायरेक्शन मध्ये अशी. बरोबर, हे असं फिरत राहणार आहे आणि हा अशा व्हर्टिकल प्लेन मध्ये फिरत राहतो. आता अर्थला स्वतःभोवती फिरण्यासाठी 24 तास लागतात. म्हणजे हा जर पॉईंट इथं असेल तर याला परत इथंच येण्यासाठी 24 तास लागणार आहेत. पण या 24 तासामध्ये हा जर 1.5 तास लागत असेल तर अप्रॉक्सिमेटली हा 16 वेळा फिरून होते याचं इथं. जर याचा अप्रॉक्सिमेटली 1.5 तास कन्सिडर केला टाइम पिरियड, तर या पोलार सॅटेलाइटला अर्थला फिरून एक रोटेशन कंप्लीट करण्यासाठी 24 तास लागतात. मग 24 तासात बघा 1.5 तास जर पकडला याचा टाइम पिरियड, तर 24 तासांमध्ये हा 16 वेळा राऊंड मारून येतो परत. म्हणजेच काय की वेगवेगळे सरफेस, वेगवेगळे जे लोकेशन्स आहेत अर्थवरचे, हा सॅटेलाइट ऑब्झर्व करू शकतो. वेगवेगळे सरफेस जे आहेत किंवा वेगवेगळे लोकेशन्स जे आहेत अर्थवरचे, तो मल्टिपल टाइम्स हा सॅटेलाइट ऑब्झर्व करू शकतो. म्हणून याचा ऍप्लिकेशन जे आहे ते कशामध्ये आहे? रिमोट सेन्सिंग मध्ये असेल, किंवा एखादा रिमोट एरिया जर ऑब्झर्व करायचा असेल, किंवा फॉर एक्झाम्पल मेटेरोलॉजी असेल. मेट्रोलॉजी म्हणजे जे हवामानशास्त्र म्हणतो आपण, हवामानाचा अंदाज जो व्यक्त केला जातो, किंवा इव्हन एन्व्हायरमेंटल स्टडीज असतील, किंवा एखादं नॅचरल कॅलॅमिटी प्रेडिक्शन करायचं असेल, फॉर एक्झाम्पल सुनामी येणार आहे का नाही, अर्थक्वेक येणार आहे का नाही, याचं प्रेडिक्शन करायचं असेल तर आपल्याला कंटिन्युअस ओशन जे असतात किंवा जो अर्थ सरफेस असतो तो कंटिन्युअस मॉनिटर करावा लागतो. आणि त्या कंटिन्युअस मॉनिटरिंगसाठी हे पोलार सॅटेलाइट उपयोगी पडतात. मग त्यांचं पर्पज ते का उपयोगी पडतात? कारण त्याची हाईट जी आहे ती कम्पॅरेटिव्हली खूप कमी आहे. दे आर मच क्लोजर ॲज कम्पेअर्ड टू जिओ स्टेशनरी सॅटेलाइट. ते क्लोजर असल्यामुळं त्यांना टाइम पिरियड जो लागणार आहे एक रिव्हॉल्युशन कंप्लीट करण्यासाठी तो खूपच कमी आहे. दॅट इज अप्रॉक्सिमेटली 100 मिनिट्स विच वी कॅन अप्रॉक्सिमेट टू 1.5 hour. सो अर्थ एक रोटेशन कंप्लीट करेपर्यंत म्हणजे 24 तासामध्ये हे अप्रॉक्सिमेटली 16 टाइम्स रिव्हॉल्युशन्स कंप्लीट करतात. म्हणजेच काय करू शकतो आपण की वेगवेगळे अर्थवरचे सरफेस आहेत ते हा सॅटेलाइट मल्टिपल टाइम्स ऑब्झर्व करू शकतो. म्हणून याचं ऍप्लिकेशन रिमोट सेन्सिंग किंवा मेट्रोलॉजी किंवा एन्व्हायरमेंटल स्टडीज मध्ये आपण हा करू शकतो. तर हे दोन मेन टाइप्स ऑफ सॅटेलाइट्स आहेत आपल्याला जे आपण आता बघितलेले आहेत. ओके, सो नेक्स्ट पार्ट जो आहे that is weightlessness, and then after that we'll see certain different things which are needed in gravitation. For example, satellite projection असेल, सॅटेलाइट प्रोजेक्ट करताना किती वेलॉसिटीने प्रोजेक्ट करायचा, किंवा आणखी ऍडिशनल पॉइंट जे बघणार आहे ते म्हणजे ग्रॅव्हिटेशनल फील्ड इंटेन्सिटी आणि ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल. ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल एनर्जी इज डिफरंट थिंग आणि ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल इज डिफरंट थिंग. ओके, सो हे जे पॉइंट्स आहेत ग्रॅव्हिटेशनल पोटेन्शियल, ग्रॅव्हिटेशनल फील्ड इंटेन्सिटी, वेटलेसनेस, सॅटेलाइट प्रोजेक्शन, this will be covered in next lecture tomorrow. Okay, so right now you can note down these things, and if you have noted this we can stop here. We'll see for next lecture.